केजरीवाल को बेल मिल गई उसके ऊपर शरद पवार ने भी एक ट्वीट करके कहा कि कायदा कानून संविधान बाकी लोकशाही है इस तरह से क्या कहता एक तो मुख्यमंत्री है दिल्ली के अरविंद केजरीवाल जी तो जेल में गए फिर भी वो मुख्यमंत्री थे एक सिटिंग चीफ मिनिस्टर को जिसके पास विधानसभा में पूरा बहुमत और दिल्ली जैसा राज्य सिर्फ वो मोदी जी को बार बार हराता है पराजित करता है इसलिए इन चुनाव के वक्त उन्हें गिरफ्तार कर कोई एविडेंस नहीं कोई कागज नहीं कोई कानून नहीं अब लगभग तीन महीने केजरीवाल जी जेल में रहे वो भी पूरा गैरकानूनी, और भी मंत्री बिहार जेल में आप हेमंत सोरेन जेल में मुंबई में और महाराष्ट्र में बहुत से ईडी के ऐसी केसेस है लोग जेल में केजरीवाल जी छुड़ गए पार्टी शिवसेना उनका स्वागत करती है उनका अभिनंदन करती है और खास करके दिल्ली के कोर्ट कोर्ट को धन्यवाद ने कहा है केजरीवाल जी के खिलाफ जीरो एविडेंस फिर भी अमित शाह और मोदी जी के कहने पर ये इररिजम करती है उसको आज दिल्ली कोर्ट में दिल्ली कोर्ट ने चपराक लगाए मैं जेल में था मेरे मामले में चपराक लगाए अनिल देशमुख जी के मामले में चपराक लगाए क्या अभी भी ईडी सीबीआई सुधर जाएंगे इस देश की जनता ने एक जनादेश दिया है मोदी जी के खिलाफ मोदी जी के तानाशाही के खिलाफ मोदी जी और अमित शाह जी ने लोकतंत्र को जिस तरह से लोना बनाया हत्यार बनाया ईडी और सीबीआई को पकड़कर ईडी बदनाम हो तो क्या ईडी सुधर जाएगी सीबीआई सुधर जाएगी इनकम टैक्स सुधर जाएगी जनता का मैंडेट आप सुधर जाएगी मैं फिर एक बार केजरीवाल जी का अभिनंदन करूंगा मेरे पार्टी के साथ केजरीवाल त्यांना मुख्यमंत्री असताना टक्के आणखी दोन किंवा तीन मंत्री आहेत सत्येंद्र जैन आहेत आणखीन एक मंत्री आहेत मनीष सिसोदिया आहेत मुंबई महाराष्ट्रामध्ये काही खोट्या प्रकरणामध्ये काही लोकांना अडकवल्या ईडी आणि सीबीआय या सगळ्यांना अरविंद केजरीवाल यांच्या सुट्टेला चपरात मिळाली अरविंद केजरीवाल यांच्याकडे विधानसभेत पूर्ण बहुमत पूर्ण बहुमत अरविंद केजरीवाल यांचा दोष इतकाच की देशाच्या राजधानी नरेंद्र मोदी यांचा व त्यांचा पक्षाचा त्यांनी वारंवार पराभव हो केला पराजित केलं त्यांना यश मिळू दिलं नाही त्याच्यामुळे काही खोट्या प्रकरणाची उभारणी करून त्यांना अटक केली जसं मला अटक केली अनिल देशमुखांना अटक केली खोटी प्रकरण गेल्या काही वर्षापासून या देशामध्ये लोकशाही चा एक डोंबराचा खेळ सुरू आहे लोकशाहीच्या नावाने आणि त्या डोंबराच्या खेळामध्ये ईडी सीबीआय इन्कम टॅक्स पोलीस यांचा वापर केला जातो दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीना नरेंद्र मोदी यांची हुकुमशाही संपवण्याचा जनादेश दिला त्यांना बहुमत नाकारलं ते ईडी आणि सीबीआयच्या गैरवापरामुळे याच्यापासून ईडी सीबीआय सारख्या संस्था बोध घेणार आहेत का हा आमचा पहिला प्रश्न त्यात निवडणूक आयोग सुद्धा आलेला नाही संपूर्ण घटनात्मक संस्था ज्या पद्धतीनं मोदी आणि शहांच्या कटपुतळी कळसूत्री बावल्यांप्रमाणे नाचताना दिसत होत्या त्या विरोधात जनादेश आलेला आहे आणि नरेंद्र मोदींना बहुमतावरून खाली उतरवून उभड्यांवरचं सरकार बनवण्यामध्ये त्यांना भाग पाडलेला आहे आता मला खात्री आहे की के अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात जी अटक दाखवली ती कशाप्रकारे बेकायदेशीर आहे पुराव्याशिवाय आहे हे न्यायालयानं सांगितलं कोर्टाने ईडीचं कोर्ट आहे जे माझ्या बाबतीत झालं होतं पी एम एल ए सांग बेकायदेशीर यहाँ पास सीबीआई बोध घेरा है नरेंद्र मोदी अमित शाह बोध घेना है विद्यार्थियों के भविष्य में सवाल उठ रहे हैं संसद में चर्चा होगी धर्मेंद्र प्रधान जी मंत्री है और जो आरोपी पकड़े हैं उन्हें मान्य किया है कि गड़बड़ घोटाला पेपर लीक हुआ जिम्मेदार इतनी बड़ी एग्जाम है रिक्शा पे चर्चा करने के बाद हमेशा हम करते थे, लेकिन अभी उनका मुंह बंद। हम चर्चा करेंगे दिल्ली। आरोप नहीं पुराव्या अरविंद केजरीवाल संजय राउत अनिल देशमुख बरका का नवाब मलिक हेमंत सोरेन मनीष सिसोदिया सत्येंद्र जैन यांना अटक केली जाते कोणत्याही पुराव्याशिवाय पण जे पुरावे आम्ही देतो आहोत महाराष्ट्रातल्या मंत्र्यांचे आमदारांचे खासदारांचे जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होतात किंवा त्या उमेदवारांना भाजप पाठिंबा देते अशा ईडी सीबीआयच्या केसेस असतील त्या संदर्भात नक्कीच आम्ही प्रश्न विचारतो नेताओं के नाम लिए किन किन नेताओं को गलत तरीके से फसाया गया और बाकी जो दूसरे नेता है जिनके बारे में आप एविडेंस हम चर्चा करेंगे दिल्ली असतील अधिवेशनात हे मुद्दे उपस्थित केले जाणार आरोप नाही पुराव्यासह सह बोललोय आम्ही बोललोय अरविंद केजरीवाल संजय राऊत अनिल देशमुख बर का नवाब मलिक हेमंत सोरेन मनीष सिसोदिया सत्येंद्र जैन यांना अटक केली जाते कोणत्या पुराव्याशिवाय पण जे पुरावे आम्ही देतो आहोत महाराष्ट्रातल्या मंत्र्यांचे आमदारांचे खासदारांचे जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होतात किंवा त्या उमेदवारांना भाजपा पाठिंबा देतात अशा

चाहे खिचड़ी के मामले में हो या चाहे कोविड सेंटर के मामले लोगों ने काम किया है लेकिन राजनीतिक बदले की भावना से लोगों को अरेस्ट किया ईडी और सी अरविंद केजरीवाल मनीष सिसोदिया जी सत्येंद्र जैन हेमंत सोरेन महाराष्ट्र में अनिल देशमुख मेरा उदाहरण है नवाब मलिक ये सभी को बदले की भावना से ही बीजेपी के लोगों ने अरेस्ट करवाया खास करके देवेंद्र फडणवीस अमित शाह नरेंद्र मोदी अब हम पूछेंगे ना कि आपके साथ जो लोग हैं उनके ऊपर ईडी की केसेस चल रही है ईडी ने उनको अरेस्ट वारंट भेजे हैं समन्स भेजे हैं तो उनके बारे में आप ईडी क्या करें हम जरूर सवाल पूछें ये कोयता गैंग के सूत्रधार जो है वो सरकार में बैठे कोयता कॅन काय आहे या देश राज्यातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे कारण सरकारच गुंडांच्या हातामध्ये गुंडाना पोचणाऱ्यांच्या हातात सरकार मी मागे म्हटलो तर मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावरून निवडणुका लढवण्यासाठी जिंकण्यासाठी तुरुंगात कसे फोन जातात गुंडाला कसं बाहेर काढलं जाते आणि त्या गुंडांचा वापर लोकसभा निवडणुकीत नक्कीच झाले त्याच्यामुळे कोयता गँग वगैरे वगैरे जे आहेत ना त्याचे सूत्रधार वरच बसले साव्या माळावर चला मोदी जी योगा करेंगे देश देखेगा देश देखे यही देख रहा है देखा नरेंद्र आपने मुख्यमंत्री योगा कर रहे सीएम योगा कर अशी बात पोलिसांच्या बदल्या देखील रखडल्या आहेत मुलांच्या शिक्षणाचा शिक्षणाचा प्रश्न ऐरण एकदा आला हे सरकार कहाँ चाल रही है सरकार नाही चल रही है पोलीस पुलिस हो प्रशासन हो ये सब एक गुंडों की टोली जैसे चला रहे अंडरवर्ल्ड जैसे चलो यू